नमस्कार, कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत। 2025 सालाच्या नवीन वर्षाचे सगळे वीक्षकांक कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलातर्फे शुभेच्छा। नवीन वर्ष तुमका सगळ्याक सुख समाधानाचे आणि शांतीचे जाऊ हीच अपेक्षा। आत पळया आयचे खबरो। कारवार जिल्ह्याच्या प्रेक्षणीय स्थळावर नवीन वर्षाच्या संभ्रमा खातीर प्रवाशांची गर्दी। नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येर नवीन वर्ष उत्साहान साजरे करण्यासाठी कारवार जिल्ह्याच्या प्रेक्षणीय स्थळार आणि समुद्रकिनारी भागात प्रवाशांची गर्दी दिसून येता। कारवारच्या जोयडा आणि दांडेलीच्या रिसॉर्टात प्रवाशांन फुल बुकिंग जाऊन प्रवासी इतर भागात वळू लागलात। गोयच्यान काही प्रवाशांन वसतिगृहात होमस्टेत जागो मेळना जाऊन आपलो मोर्चा कारवार जिल्ह्यात धार्मिक स्थळ याणाचे भैरेश्वर शिखर, यल्लापूरचे विभूती, मागोड, सिद्धापूरचे उंचळी जलपात, शिरशी मारिकांबा देवस्थान, बनवासीचे मधुकेश्वर, मुर्डेश्वर, गोकर्णचे आत्मलिंग, शिरशीचे सहस्त्रलिंग तसेच जिल्ह्याची अनेकशी समुद्र किनारे अशा जाग्यार नवीन वर्ष साजरे करूक प्रवाशांची गर्दी असून त्या ठिकाणाचे व्यापारी खुशीत असतात असे सूत्राकडच्यान माहिती मिळाला। कारवारच्या अस्नोटी श्री कामाक्षी भक्तालय वाहन कोंडीचे व्यवस्थेबद्दल देवस्थानच्या कमिटीन मनार घेतल्याचे सूत्राकडच्यान माहिती। कारवारच्या अस्नोटी श्री कामाक्षी देवीला प्रत्येक अमावास्ये उत्सवादरम्यान दर्शनाक येयल्या भक्ताला वाहनाची कोंडी जाऊन रस्तो ब्लॉक जावची घटना परत घडते असून देवस्थानच्या कमिटीक ग्रामस्थांन विनयपूर्वक समजूत दिली तरी पार्किंगची सुव्यवस्थित व्यवस्था ना जाऊन तेजो त्रास नाहक ग्रामस्थाक आणि इतर भक्ताक भोगचो पडता। 30 डिसेंबर 2024 दिसा जाल्ल्या या वाहन अव्यवस्थेची खबर ग्रामस्थांच्या विनंतीनुसार कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलान प्रसारित केली। इतलेच न्ही तर पुढल्या अमावस्येपर्यंत पार्किंग व्यवस्थेची हमी घेयना जाल्यार स्थानिक ग्रामस्थान एक सुद्धा 4 चाकी वाहन मुख्य रस्त्यावेल्यान भितर सोडनात असो ठोस निर्णय घेयलो। जाल्यार खास सूत्राकडच्यान आज माहिती मेळिल्ल्या प्रमाणे देवस्थान कमिटीन सध्याच भगतवाडा रस्त्याच्या दोन्ही बाजून मातेची भरवण घालून येयल्या भक्ताक पार्किंगासाठी व्यवस्था करची उपाययोजना करचो निर्णय घेला अशी कळू येयला। खरेच जर ही योजना चालीक लायता तर देवस्थान कमिटीले ग्रामस्थान आभार व्यक्त केलात। तसेच सुव्यवस्थित वाहन पार्किंगा खातीर पोलीस किंवा सेक्युरिटी नेमून येवची भक्ताक आणि सार्वजनिकाक सुलभ दर्शनाची व्यवस्था केल्यार देवस्थान कमिटीचेर बोट दाखोवचें पडना असो स्थानिकालो विचार। जर तर येवच्या अमावस्येपर्यंत देवस्थान कमिटीन वाहन पार्किंगाची योग्य व्यवस्था करना तर स्थानिकाक पुढलो निर्णय ठोसपणान आणि नाइलाजान घेवच पडतलो अशी चिन्ह दिसतात। पळोवया देवस्थान कमिटी हेजेर कितें निर्णय घेता ते भक्ताले आणि ग्रामस्थाले लक्ष येवच्या अमावस्येचेर आसा। अदल परिस्थिती येईल म्हणून कामाक्षीकडे कारवारच्या सदाशिवगड व्याप्तीत अमूल दुधाचे एकच डिस्ट्रीब्युटर अमूल पार्लर, साक्षी एंटरप्राइजेस, सदाशिवगड। अमूल दूध होलसेल किमतीत विक्रीचे हॉटेल, लग्न, मुंज, वाढदिवस अशा प्रत्येक समारंभाक किंवा इतर कार्यक्रमाक अमूल दूध, दही, बटर मिल्क, फुल क्रीम मिल्क, पनीर, अमूल दुधाचे चीज, ताक, दही, तूप, रसगुल्ला, गुलाबजाम, इलायची, मिल्कशेक, बदाम, केशर यासारखे अमूल कंपनीचे हर एक चीज मिळचे आणि ऑर्डरी प्रमाणे आईस्क्रीम मिळचे ठिकाण
अमोल पार्लर, साक्षी एंटरप्राइजेस, अपोजिट दुर्गा बँक, सदाशिवगड. अधिक माहितीसाठी 8277531311 या नंबराचे संपर्क साधतो. सदाशिवगडच्या अमृता विद्यालयमच्या अमृता क्रिकेट अकादमीचे जिल्हास्तरीय लेदर बॉल क्रिकेट टूर्नामेंट संपन्न. कारवारच्या सदाशिवगड अमृता विद्यालयात 2024-25 सालात अमृता विद्यालयमचे अमृता क्रिकेट अकादमी प्रारंभ जाऊन या क्रिकेट अकादमीतर्फे 21 डिसेंबर ते 29 डिसेंबर 2024 पर्यंत चालल्या जिल्हास्तरीय लेदर बॉल क्रिकेट टूर्नामेंटात घडवून आणलेल्या स्पर्धेत जिल्ह्याच्या वेगवेगळ्या तालुक्याच्या 8 पंगडांत भाग घेतला असून त्यापैकी अंतिम फेरीत अमृता विद्यालयम टीम आणि न्यू हायस्कूल बाड हेमगेली लढत जाऊन 20 ओव्हरात अमृता विद्यालयम हेमी 89 रन काढून न्यू हायस्कूलान बाड हेमी 16.1 बॉलात 92 रन काढून 7 विकेटां अंतिम फेरीत विजयी झाले. आयोजकान अत्युत्तम पिच आणि या खेळाडूक इतर सवलती बरोबर प्रशिक्षक म्हण रोहित नाईक हेमी प्रशिक्षण दिले. गोंय राज्याचे निवडक कमिटीचे तसेच रणजी ट्रॉफीचे खेळाडू श्री अनुप कोळंबकर हेमी खेळाडूक मार्गदर्शन दिले. कारवार जिल्ह्यात पहिलेच खेपे प्रारंभ झालेल्या या अमृता क्रिकेट अकादमीत इच्छुक क्रिकेट प्रेमीन प्रशिक्षण घेऊन राज्य, राष्ट्र आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार जावची संधी प्राप्त करून घेवचे असे अमृता विद्यालयमच्या अमृता क्रिकेट अकादमीतर्फे कारवारच्या इच्छुक क्रिकेट प्रेमीक कळयला. कारवार नगरसभेच्या विशेष ठरावान नगरसभेविरुद्ध कंत्राटदारालो आक्रोश. गेले काही वर्षां पयलीं कर्नाटक राज्यात श्रीमंत अशी नगरसभा म्हण एकैक आशिल्ली कारवार नगरसभा आता दिवाळेत गेली काय कितें असो प्रश्न कारवारच्या कंत्राटदारान केला. 2021 ते 23 सालाच्या अभिवृद्धी कामगिरीची 67 कंत्राटदाराले 12 कोटी रुपयाची कामगिरी बिल बाकी असून ते पेड करू पैसे ना अशी परिस्थिती असून तितूंतले फक्त 2 जाणांक मात्र डी.के. नाईक आणि सिद्धार्थ माधव नाईक हेमका 80 लाख रुपयाचे बिल दिवचे नगरसभेत ठराव करून दिल्ल्यान इतर कंत्राटदारान नगरसभेविरुद्ध आक्रोश व्यक्त केला. नगरसभेच्या कमिशनरातर्फे माहिती मिळाला की त्या दोघांनी आम्ही आर्थिक संकटात आसात म्हण नगरसभेन ठराव करून दिल्यावर ते आम्ही सरकाराकडच्यान पैसे मंजूर करून हाडतात असे सांगतरेत आम्ही ठराव केलो म्हण अशें कळला. KSRTC बस आणि दुचाकीचो अपघात, दुचाकी वयले 3 जाणांले जाग्यारच मरण. कारवार जिल्ह्याच्या होन्नावर शहराच्या शरावती पुलाचेर KSRTC बस आणि दुचाकी वाहनात अपघात जावन दुचाकी वाहनाचेर वयचे 3 जण जाग्यारच मरण पाविल्ली घटना आज घडली. राघवेंद्र सोमय्या गौडा 34 वर्सां, गौरीश नाईक 25 वर्सां, रमेश नाईक 22 वर्सां हे मृत दुर्दैवी. विजयपूरच्यान मंगळुरात वयची KSRTC बस होन्नावर शरावती पुलार दुचाकीक आदळून अपघात जावन ही घटना घडली. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.